हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत लोटस बर्ड हँगिंग. तर हे तुम्ही कुठेही यूज करू शकता. दिवाळी डेकोरेशन, गणपती डेकोरेशन, नवरात्र डेकोरेशन खूप भारी वाटतात. तर चला तर मग बघूया आपण हे कसे बनवायचे.
इथे माझं एक बर्ड बनवून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. असेच मी काही बर्ड्स इथे बनवून घेतलेले आहेत. खूप सुंदर असे दिसत आहेत आणि कलरही बघा खूप अट्रॅक्टिव्ह असा आहे. तुम्ही ते कोणताही कलर यूज करू शकता, पण मला हा कलर आवडला म्हणून मी या कलरचा पेपर यूज केला आहे. तर तुम्हालाही माझी व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.